आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी सरिता पवार, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. शाळेने सांगितलेली पुस्तकं विकत न घेतल्याने शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मारहाण करत शिक्षा केल्याचा प्रकार कल्याणच्या सेंट मेरी शाळेत घडला आहे. या विरोधात आक्रमक झालेल्या पालकांनी शाळेविरोधात थेट पोलिसात धाव घेत गुन्हा दाखल केलाय. कल्याण पूर्वीच्या चक्की नाका परिसरात ही सेंट मेरी शाळा आहे. या शाळेने यंदा अवास्तव फी वाढ केली. तसंच स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची पुस्तकं सोडून आम्ही सांगू तीच पुस्तकं विकत घ्या असं फरमान सोडलं. या विरोधात पालक आक्रमक झाल्यानंतर शाळेने KDMC च्या शिक्षण समितीच्या मध्यस्थीनं नरमाईची भूमिका घेतली. मात्र काही दिवसातच ज्या विद्यार्थ्यांनी नवीन पुस्तकं आणली नाहीत त्यांना शिक्षा करण्यास शाळेने सुरुवात केली. या सेंट मेरी शाळेचे पालक आहेत आम्ही. गेले 2 महिन्यापासून आम्ही त्यांच्याकडे काही निवेदन दिलं आहे, पत्रास्वरूपात दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं पण आहे की आम्हाला या शाळेमध्ये जो एक्झिट पॅटर्न ते राबवत आहेत तो नको आहे, कारण त्याच्यामुळे मुलांचं नुकसान होतं आहे. कारण एक्झिट पॅटर्न हे पूर्ण बोर्ड एक्झामपर्यंत नाही आहे, फक्त 1 ते 5 आहे. आणि शाळेने फी पण एवढी वाढवलेली आहे की जेणेकरून आमचं म्हणणं असं आहे की ज्याप्रमाणे तुम्ही फी घेत आहे ना आमच्याकडून, तर त्याच्या आम्हाला सुविधा द्या, मुलांना पुरवा. कारण की शाळा ज्यावेळेस सुरू होते, पाऊस जरा जास्त झाला की शाळा पाण्यात असते खाली ग्राउंड फ्लोअर वगैरे, आणि मुलांना जे गरजेच्या आहेत सुविधा त्या सुद्धा नाही आहेत. त्यांच्याकडे व्यवस्थित पंखे नाही आहेत शाळेला व्यवस्थित. त्याच्यामुळे आम्ही त्यांना लेखी स्वरूपात अर्जही दिलेला आहे, पण शेवटी नाईलाज झाला. त्यावेळेस आम्ही आमचे इथले नगरसेवक महेशदा गायकवाड त्यांच्याकडे गेलो. त्यांनीही आमच्याबरोबर पालकांसोबर जाऊन मलिक सरांशी संपर्क साधला, पण त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचं उत्तर दिलेलं नाही आहे त्याच्यावर. आज 2 महिने झाले आणि आता शाळा सुरू झालेली आहे. शाळा सुरू होऊन आम्ही त्यांना परोपरी सांगतो आहे, पण ते आमच्याकडून फक्त वेळ काढण्याचं हे करतायत, वेळ काढून घेतात प्रत्येक वेळेला आणि फक्त पुढे ढकलायचं, वेळ ती पुढे ढकलायचंच फक्त करतायत. आम्हाला व्यवस्थित उत्तर नाही आहे, तर आम्ही सर्व पालक आता इथे एकत्र झालेलो आहेत की आम्हाला न्याय मिळून द्यावा. आमच्या शाळेमध्ये एक्सीडचे बुक चालवत होते, तिथे अजून त्या लोकांनी अजून 2 नवीन उपक्रम राबवले, म्हणजे जे जसं की अबॅकस आणि वैदिक मॅथ्स कंपल्सरी केले. ते कोणाला कंपल्सरी नको आहे, खरं तर हे विषय असे कंपल्सरी शिकवण्याचे नाही आहेत, अभ्यासक्रमाव्यतिरिक्त आहेत, तर ते आम्हाला नको आहेत, पण हे लोक आम्हाला जबरदस्ती करतात त्या व्यतिरिक्त. त्याच्यावरती शाळेतून अर्धे बुक्स रिकामेच आहेत, अर्धे बुक्स काही मुलांना समजतं काही मुलांना नाही समजत, असे प्रश्न निर्माण झाले. काय सुविधा कशाबद्दल शाळेत सुविधा काय शाळेमध्ये? ते लोक त्यांच्या टीचरला थोडंसं ट्रेनिंग देऊन शिकवतात, पण ते व्यवस्थित शिकवलं जात नाही आहे, हाच आमचा मुद्दा आहे. आणि सगळ्यांनाच जमत नाही आहे ना तेवढे पैसे भरणं. गेल्या वर्षी अबॅकशी फी आमच्या मुलांना 1,500 रुपये होती, त्यांनी अचानक ती 2,500 रुपये केली आहे. अशाच प्रकारे 2 विद्यार्थ्यांना मारहाण आणि शिक्षा केल्यानंतर संतप्त पालकाने थेट कोळसेवाडी पोलीस ठाण्यात धाव घेत शाळेविरोधात मारहाण आणि बाल अपराध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. मात्र शाळेची मुजोरी कमी झालेली नसल्यानं आज सकाळी शाळेबाहेर पालकांनी आंदोलन केलं. शाळेनं आपली भूमिका बदलली नाही तर शाळेबाहेर आमरण उपोषण करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. सर, शाळेकडून आता KDMC ने यांना लेखी स्वरूपात आधी ज्यावेळेस आमचं आंदोलन झालं किंवा विचारणा केली, आमच्या महेशेठ गायकवाड यांच्यासोबत आम्ही गेलो KDMC मध्ये, तर त्या अधिकाऱ्यांनी यांना लेखी स्वरूपात पत्रव्यवहार केला आहे की शाळेमध्ये फक्त महाराष्ट्र स्टेट बोर्डचीच पुस्तके वापरण्यात यावी. परंतु यांनी त्यावेळी हो म्हणून तोंडी, पण आजतागायत कुठलेही आश्वासन पाळलेलं नाही. ट्रस्टी आणि प्रिन्सिपल काय उत्तर? ट्रस्टी आणि प्रिन्सिपल वेळ काढूपणा करत आहे, उत्तरं काहीच नाही. फक्त ज्यावेळी मीटिंग बैठक होते त्यावेळी होकार देतात आणि नंतर पुन्हा पलटी मारतात लगेच. तर शाळा प्रशासनानं मात्र आज शाळेला कुलूप लावत शाळा बंद केली. आम्ही 1.5-2 महिन्यापूर्वीपासून त्यांच्या संपर्कात आहोत. शाळेचे जे मॅनेजमेंट आहे त्यांच्यासोबत आम्ही लोकांनी 2 मिटिंगा केल्या, त्याच्यामध्ये तोडगा काढायचा प्रयत्न केला आणि त्या तोडग्याला त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की आपण याचं निवारण करू. पण किट जी आहे एक्झिट किट वगैरे ते बोलले आम्हाला की आम्ही बंद करू आणि राज्य शासनाचा जो अभ्यासक्रम आहे तो सुरू करू, असं त्यांनी आम्हाला श्वासवती दिली. त्याच्यानंतर दिवस काढायला लागले आणि त्याच्यानंतर आता स्टुडंट लोकांना मारहाण केली. मारहाण केल्यानंतर काल आम्ही जाऊन FIR केली. FIR दाखल केल्यानंतर पोलिसांनी त्यांच्यावरती कारवाई करण्याचं आम्हाला आश्वासन दिलं आणि मलिक सर स्वतः आम्हाला तोंडी म्हणतात की आम्ही एक्झिट आम्ही बंद करू आणि राज्य शासनाचे जे पुस्तक आहेत त्याचा अभ्यासक्रम सुरू करू बोलतात, पण त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा तोडगा काढत नाही. माझी
शिक्षण मंत्र्यांना विनंती आहे की आपण याच्यामध्ये काहीतरी तोडगा काढून या सर्व पालकांना न्याय द्यावा अशी माझी विनंती आहे. शाळेच्या सुरक्षा रक्षांना विचारलं असता शाळेत सध्या कोणीही जबाबदार व्यक्ती उपस्थित नसल्याचं त्यांनी सांगितलं. अमित जाधव, स्वानंद मीडिया, कल्याण. आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.